अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेज पारनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर। वाचन प्रेरणा दिनानिमित्त राज्यस्तरीय खुली ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2020। आयोजक मराठी विभाग, वाचन वाटा आणि भटकंती महाराष्ट्राची टीम। विद्यार्थी मित्रांनो, मी सुप्रिया सुतार, कला व वाणिज्य महाविद्यालय माडा या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे। मी आज आपणासमोर भारत महासत्ता कधी होईल हा विषय मांडणार आहे। स्वप्न पाहिले आदर्श माँसाहेब जिजाऊ आणि तेच स्वप्न प्रत्यक्षात उतरवले आपले लाडके राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी। यांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करते आणि मी माझ्या विषयाला सुरुवात करते। जहाँ ढाल ढाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा। लुच्छ गुन्हेगार मुस्लिमांचे नाव घेती, मुस्लिमांच्या दुःखात हिंदूंचे डोळे वाहती। जाती आणि धर्मावर विश्व परिचय नावाचे, स्त्रियांचा सन्मान आणि कायद्याचे राज्य असणारा, जागतिक महासत्ता बनणारा आणि लाखो करोड नागरिकांच्या नसानसात आणि रक्ताच्या थेंबात थेंबात भरून निघालेला हा भारत देश महासत्ता बनलेला असेल। एकेकाळी या देशात सोन्याचा धूर निघत असलेल्या या मातृभूमीला कोणाची तरी वाईट नजर लागली। विसंबना, भ्रष्टाचार, बलात्कार या सर्वांनी माझ्या भारत देशाची वाट लावली। त्यामुळेच आज विषय देण्याची वेळ ही संयोजकांवर आलेली आहे। डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांनी भारत महासत्ता बनवण्याचे स्वप्न युवा वर्गाकडे बघून पाहिले होते, पण त्या युवा वर्गाची आज मानसिकता बदललेली आहे। याच स्वप्नाचा आदर्श ठेवून आरोग्य, कृषी, जैव तंत्रज्ञान स्वतःमध्ये सिद्ध केले, स्वतःमध्ये रुजवले। इथल्या प्रत्येक नागरिकाचा एकच धर्म असेल तो म्हणजे भारतीय, आणि एकच जात असेल ती म्हणजे भारतीय। असाच बनलेला असेल माझा भारत देश हा महासत्ता। आज फोर्सच्या यादीत अनेक भारतीय तरुण चमकत आहेत, पण ते म्हणतात ना, एव्हरी कॉइन हिज टू साइड्स। त्याचप्रमाणे जागतिकीकरणामुळे भारताला महासत्ता बनवण्यासाठी काही अडथळे निर्माण होत आहेत। आज भारतात सिमेंटची जंगले उभी राहत आहेत। भारताची निसर्ग संपदा कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे। भारताची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे। भारतात सर्वात श्रीमंत व्यक्ती जरी असली तरी गरिबी आणि निरक्षर। आज विज्ञान तंत्रज्ञानात एवढी प्रगती झाली असताना भारतात त्यातील काही सुविधा पोहोचत नाही। पिझ्झा मिनिटात पोहोचतो, पण ॲम्ब्युलन्सची सेवा तेवढ्या वेगात पोहोचत आहे का? नाही ना। किती वाईट गोष्ट आहे। विचार करा मग हे कशामुळे पोहोचत नसेल। आज भारतात पाश्चात्य संस्कृतीचा पाडाच गिरवला जात आहे। त्यामुळे ज्या युवा वर्गाकडे बघून कलामांनी भारताला महासत्ता बनवण्याचे स्वप्न तळी लेप पाहिले होते, त्याच युवा वर्गाची आज मानसिकता बदललेली आहे। सुसंस्कृत पिढीची लावली सारी वाट, स्त्रिया सुद्धा चढतात बियर बारचा घाट। ग्रंथालय, मंदिरे ओस सारी पडली, नवीन पिढी डिस्को आणि पब मध्ये वाढली। काय आजची तरुण पिढी? तरुणांची काय अवस्था झालेली आहे? तरुणांनी जर आज चौकात टवाळबाजी करत बसले, एखाद्या गल्लीत पान टपरीवर जाऊन चेष्टा काढत बसले, तर भारत देश कसा महासत्ता बनेल? आमची प्रशासन व्यवस्था जगात अव्वल असताना तिला भ्रष्टाचार नावाची वाळवी लागलेली आहे, आणि ती वाळवी या अर्थव्यवस्थेला पोखरत आहे। एका मानाने आपण आपला भारत देश पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पण त्यासाठी प्रत्येकाची विचारदृष्टी बदलायला हवी। आपल्या भारतात जे नाही ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे। नुसतं हम होंगे कामयाब म्हणून चालणार नाही, तर जिद्दीला, प्रयत्नांची, इच्छाशक्तीची, सहभागाची जोड दिली पाहिजे। तेव्हाच डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांनी पाहिलेलं भारत महासत्ता बनवण्याचं स्वप्न हे तळी लेप स्वीकार होईल। झालं असेल सूर्यास्त, अंधार पडत नाही, मनाच्या गाभाऱ्यातील पंथी अजून विजली नाही, तिचाच एकदा सूर्य होईल आणि सारे विश्व नव्या प्रकाशाने उजळून जाईल। आजच्या तरुणांनी जर खरंच त्यांची मानसिकता बदलली, पब, डिस्को, चौक असे धंदे बंद करून आपल्या भारताच्या वाटचालीकडे कशी सुधारणा करता येईल हे पाहिले, तर नक्कीच भारत महासत्ता बनेल। आज आपल्या भारताच्या रक्षेसाठी कोणीतरी सीमेवर रक्षा करत आहे, त्यांचा मान ठेवून आपण आपल्या भारताच्या रक्षा तर करत नाही आपण आपल्या भारताची, पण भारताची वाटचाल ही जागतिक महासत्तेकडे आणखीन तीव्र गतीने कशी होईल? आपला भारत देश हा अगदी म्हणजे हाय लेवलला कसा जाईल, म्हणजे आता काही कमी नाही आपला भारत, पण आणखीन पुढे कसा जाईल हे आपण पाहिलं पाहिजे। यासाठी तरुणांचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। धन्यवाद।